अर्चना पाचपुते. अर्चना's किचन मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आज तुम्हाला खमंग फोडणीच्या शेवया कशी करायची याची पद्धत सांगणार आहे. प्रथम आपण त्याचे साहित्य पाहू. खमंग फोडणीच्या शेवयासाठी लागणारे साहित्य: हळद, मीठ, तेल, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, मिरची, शेवया आणि शेंगदाणे. प्रथम आपण कढईमध्ये शेवया भाजून घेऊयात. आपल्या शेवया इथे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. तर मी इथे या प्लेटमध्ये अशा काढून घेते त्या. आता आपण फोडणी घालूयात त्याला. त्यासाठी कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घालून तेल छान गरम होऊ देऊयात. इथे आपण तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकतो. मुलांना जर आवडत असतील तर तिथे तूपही वापरू शकतो आपण. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मुठभर शेंगदाणे घालायचे आहेत आणि ते छान खरपूस भाजले गेले पाहिजेत, तळले गेले पाहिजेत त्या तेलामध्ये. जेणेकरून ते खाताना असे कडक लागतात, छान लागतात, छान तळले गेल्यावर. अशा प्रकारे छानसे शेंगदाणे तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकलेली आहे. त्याला छान तडका आल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा, ते हलवून घेतलेला आहे. त्यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकलेल्या आहेत, 2-3 मिरच्या कापून टाकायच्या आणि बारीक चिरलेला कांदा टाकून परत परतून घ्यायचं. छान लालसर कांदा लालसर परतला गेला पाहिजे छान फोडणीमध्ये. त्यानंतर त्यात अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि परत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परतलेली आहे आपण. कोणत्याही भाजीला किंवा कोणत्याही फोडणीला फोडणी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. फोडणी छान बसले तर त्या भाजीला, त्या कुठल्याही वस्तूला म्हणजे हे चव येते खूप छान. आणि नंतर आपण त्यात गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याचं प्रमाण हे असं आहे, 2 वाटी जर शेवया असतील तर 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आपण आणि त्याला छान उकळी येऊ दिलेली आहे. आता त्याला छान उकळी येत आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लालसर भाजलेल्या शेवया टाकायच्या आहेत आणि त्या छान त्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत अशा. जेणेकरून त्या पाण्यामध्ये पूर्ण बुडायला गेल्या पाहिजे त्या शेवया, म्हणजे त्या छान शिजतील. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती 2 मिनिटासाठी ताट ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊ. असे छान शेवया रेडी झालेल्या आहेत. त्या एकदा परतून घेऊ. मुलांना अशा गरम गरम शेवया खायला खूप आवडतात, त्यामुळे त्यांना गरम गरम शेवया दिल्या तर खूपच छान. अशा प्रकारे शेवया आता रेडी झालेल्या आहेत आणि त्या आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. या शेवयाला टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे. त्या रेडी झालेल्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कॉमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.